15 ऑगस्ट 1947 या दिवशी आपला भारत स्वतंत्र झाला। या स्वातंत्र्याच्या 75 वर्षाच्या प्रवासाकडे वळून पाहतो तेव्हा आपलं हृदय अभिमानानं आणि सन्मानानं भरून येतं। कारण एकता आणि सद्भावनेचा विचार सोबत घेऊन एकत्र राहून आपली एवढी मोठी लोकसंख्या असूनही भारत चैतन्यशील आणि एकसंध देश आहे। त्यामुळे संपूर्ण विश्व आज भारताकडे आदरानं बघतंय। यावर्षी आपण 75वा स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहोत। या 75व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त केंद्र सरकारकडून हर घर तिरंगा ही मोहीम राबवली जाते। 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान आपल्या घरावर तिरंगा फडकवावा असं आवाहन पंतप्रधानांनी केलंय। तसंच आपल्या सोशल मीडिया प्रोफाईलवरही राष्ट्रध्वज लावावा असं आवाहन केलंय। त्यामुळे सध्या अनेकांनी त्यांच्या सोशल मीडिया प्रोफाईलवरही राष्ट्रध्वज लावलाय। पण घरी तिरंगा फडकवायचा असेल तर कोणत्या नियमांचं पालन करावं याची सुद्धा आपल्याला माहिती असायला हवी ना। मग हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी। नमस्कार, मी संघवी राजवर्धन, गोमंतक डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत। सगळ्यात आधी आपण भारताची ध्वजसंहिता काय आहे ते पाहूया। राष्ट्रध्वज फडकवण्यासाठी ध्वजसंहिता 2002चं पालन करावं लागतं। तसंच राष्ट्रीय प्रतीक अपमान विरोधी कायदा 1971चंही पालन करावं लागतं। या संहितेच्या 2.1 या कलमानुसार सामान्य नागरिकांना राष्ट्रध्वजाचा पूर्ण मान ठेवून कोणत्याही ठिकाणी ध्वज फडकवण्यावर बंदी नाही। राष्ट्रध्वजाचा अपमान केल्यास मात्र 3 वर्ष तुरुंगवास आणि पहिल्यांदाच गुन्हा केल्यास दंड करण्याची तरतूद आहे। 26 जानेवारी 2002ला ही संहिता अस्तित्वात आली। याआधी राष्ट्रीय प्रतीक आणि नाव कायदा 1950 आणि राष्ट्रीय प्रतीक अपमान विरोधी कायदा 1971 अस्तित्वात होता। या संहितेत नुकतेच 2 मोठे बदल करण्यात आले आहेत। 20 जुलै 2022ला केलेल्या सुधारणेनुसार आता राष्ट्रध्वज दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेला फडकवता येणार आहे। मग तो खुल्या जागेवर किंवा घरावर असेल तरीही तो फडकवण्याची परवानगी देण्यात आली आहे। याआधी राष्ट्रध्वज सूर्योदय ते सूर्यास्त या काळातच फडकवण्याची परवानगी होती। 30 डिसेंबर 2021ला केलेल्या बदलानुसार पॉलिस्टरच्या कापडाचा ध्वज तयार करण्याची परवानगी दिली होती। याआधी फक्त खादीच्या कापडाचा ध्वज तयार करण्याचीच परवानगी होती। आता राष्ट्रध्वज फडकवताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या तर सरकारची ध्वजसंहिता याआधी अतिशय कडक होती। आता ती बऱ्यापैकी शिथिल करण्यात आली आहे। तरीही राष्ट्रध्वज फडकवताना अतिशय काळजी घेणं गरजेचं आहे। त्यातला पहिला नियम म्हणजे ध्वज फडकवताना तो फाटलेला, मळलेला किंवा चुरगळलेला नसावा। तसंच तो व्यवस्थित ठिकाणी फडकवावा। भारताचा राष्ट्रध्वज ज्या उंचीवर फडकवला आहे त्याच्या बरोबरीच्या किंवा लांबीवर किंवा त्याच्यापेक्षा उंचीवर कोणताही इतर ध्वज फडकवू नये। नियम तिसरा, कोणत्याही प्रकारच्या सजावटीसाठी ध्वजाचा वापर करू नये। ध्वज फडकवताना नारंगी रंग वर राहील याची काळजी घ्यावी। तसंच हिरवा रंग खाली असेल ही काळजी घ्यावी। महत्त्वाचं म्हणजे ध्वजस्तंभावर किंवा ध्वजाच्या वर फुलं, पानं, फुलांचे हार ठेवू नयेत। तसंच ध्वजावर काहीही लिहू नये। कोणतीही वस्तू झाकण्यासाठी तिरंगाचा वापर करू नये। तर ध्वजारोहण करताना झेंडा फडकवण्यासाठी तयार करताना गरज असल्यास त्यात फुलं ठेवता येतील। राष्ट्रध्वज फरशीवर पडणार नाही, तसंच पाण्यावर तरंगणार नाही याची काळजी घ्यावी। कोणत्याही प्रकारच्या वेशभूषेवर ध्वजाचा वापर करू नये। तसंच तो कमरेच्या खाली गुंडाळू नये। रुमाल, सोफ्याचे कवर, नॅपकिन किंवा अंतर्वस्त्र यासाठी कापड म्हणून त्याचा वापर करू नये। आपण जेव्हा ध्वज फडकावतो तेव्हा तो ध्वजस्तंभाच्या उजव्या बाजूलाच असायला हवा। तुमच्या घरी ध्वज फडकवण्याचा विचार करत असाल तर हे नियम नक्की लक्षात घ्यावेत। हर घर तिरंगा अभियान आता नेमकं काय आहे ते आपण पाहूयात। केंद्र सरकारनं या अभियानांतर्गत 20 कोटी घरांवर झेंडा फडकवण्याचं लक्ष्य ठेवलंय। कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्स यांच्या मते भारतात सध्या 4 कोटी झेंडे उपलब्ध आहेत। म्हणजे इतर झेंड्यांची ऑर्डर केंद्र सरकारला त्यांच्या स्तरावर बनवून विक्री करून विशिष्ट जागी पोहोचवाव्या लागतील। राज्य सरकार केंद्र सरकारकडून त्यांच्या गरजेनुसार झेंड्यांची मागणी करू शकतात किंवा राज्य पातळीवर झेंड्यांची व्यवस्था करू शकतात। केंद्र सरकारनं सांगितल्यानुसार झेंडे 3 वेगवेगळ्या आकारात उपलब्ध असतील। त्याची किंमत 9, 18 आणि 25 इतकी असेल। झेंडा तयार करणारी कंपनी सुरुवातीला केंद्र आणि राज्य सरकारला उधारीवर झेंडे उपलब्ध करून देतील। नागरिकांना त्यांच्या पैशांनी झेंडा खरेदी करावा लागेल। बचत गट, छोटे आणि मध्यम व्यापारी आणि मोठ्या कंपन्यांना निविदा यासाठी देण्यात आल्या आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना झेंडा उपलब्ध होईल। आता या अभियानाचा एकूण खर्च पाहिला तर केंद्र सरकारचं लक्ष्य हे 20 कोटी घरांवर तिरंगा फडकवण्याचं आहे।
झेंड्याची किंमत 10 रुपये असेल तर या अभियानावर 200 कोटी रुपये नक्कीच खर्च होतील. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर झेंड्याचा वापर आजपर्यंत झाला नसेल हे निश्चित. आपल्या ध्वजाचा सन्मान करत स्वातंत्र्याचा हा अमृत महोत्सव आपण अतिशय आनंदानं, उत्साहानं आणि देशभक्तीनं प्रेरित होऊन साजरा करूया. आपल्या सर्वांना 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.